नमस्कार. सर्वप्रथम माझ्या रेसिपींना भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. अशाच पुढच्या रेसिपींना तुमचा प्रतिसाद मिळेल अशी मी अपेक्षा करते. मंडळी, आजचा टायटल जर तुम्ही वाचलाच असेल तर आज आपण बनवणार आहे झटपट अशी आमरस पुरी. चला तर मग सुरुवात करू. सर्वप्रथम पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊ. आम्ही 3 माणसं असल्यामुळे इथे मी 2 वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि पुरी खुसखुशीत होण्यासाठी त्याच्यामध्ये रवा घालू. चवीनुसार मीठ. आणि आता आपण मिक्स करू आणि पाणी थोडं थोडं घालून पीठ मळून घेऊ. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं यूज करायचं. आणि पुरीचं पीठ घट्ट मळायचं, जास्त पातळ नाही करायचं. तुम्ही बघू शकताय इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याला तेल लावून घेऊ. तेल लावून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण ठेवून देऊ. तोपर्यंत आमरस बनवायला घेऊ. इथे आपण स्वच्छ धुवून 4 देवगडचे हापूस आंबे घेतलेले आहेत. आता आपण त्यांना कट करून त्यांचा गर काढून घेऊ. सर्व आंबे कट करून झालेले आहेत. आता आपण त्याचा गर काढून घेऊ. गर काढून तयार झालेला आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घालू. मिक्सरला लावल्याने रस गरम होऊन काळा पडतो, म्हणून इथे आपण बर्फ यूज करणार आहे. आता आमरस तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वेलची घालून आणि मिक्स करू. त्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकताय, परफेक्ट झालेली आहे. आमरस तयार झालेला आहे. आता आपण पुरी लाटून तळून घेऊ. छोटासा गोळा घेऊन पुरी लाटून घेऊ. थोडंसं तेल लावू. तेल गरम झालेलं आहे. आता आपण पुरी सोडून घेऊ. आता पुरी पलटून घेऊ. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरी तयार झालेली आहे.
सुंदर अशी आमरसपुरी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.